फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत फाईल सिस्टीम हेरार्ची इन लिनक्स. आणि त्याआधी आपण आज पाहणार आहोत फाईल. लिनक्समध्ये फाईल म्हणजे काय असतं किंवा लिनक्स ॲज अ फाईल म्हणून कोणकोणत्या गोष्टींना किंवा कोणकोणत्या थिंग्सना ते ट्रीट करतं, हे आज आपल्या सेशनमध्ये आज पाहायचं आहे. सो स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही पाहत आहात रॉनी रूट. वेलकम. सो लेट्स बिगिन. आजच्या सेशनमध्ये आपल्याला पाहायचं आहे व्हॉट इज फाईल, टाइप्स ऑफ फाईल अँड फाईल सिस्टम हेरार्ची. फाईल सिस्टम हेरार्ची हे 3 पॉईंट्स पाहायच्या आधी आपण फाईल म्हणजे काय असतं बघूया. लिनक्समध्ये प्रत्येक गोष्ट ही ॲज अ फाईल म्हणून ट्रीट केली जाते. सो ऑलवेज कीप इन माइंड, इन लिनक्स एव्हरीथिंग इज अ फाईल. सो मग ती फाईल किंवा तो ऑब्जेक्ट ॲज अ व्हिडिओ, ऑडिओ, पिक्चर और सब डिरेक्टरी असेल तरी या सर्व गोष्टींना लिनक्समध्ये ॲज अ फाईल म्हणून ट्रीट केलं जातं. जेव्हा फाईल्स बरोबर तुम्ही ऑपरेशन्स करत असता, फक्त एक गोष्ट तुमच्या लक्षात ठेवण्यासारखी एक असते, फाईल्स आर ऑलवेज केस सेन्सिटिव्ह. फॉर एक्झाम्पल, जे तुम्हाला स्क्रीनवरती मी 2 टाईपच्या ज्या फाईल्सचं नाव दिलेलं आहे, या दोन्ही फाईल्स लिनक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारे ट्रीट केल्या जातात. सो मग फाईल्सचे टाईप काय असतात हे आपण पाहूया. तसं म्हटलं तर लिनक्समध्ये 7 ते 8 प्रकारचे फाईल्सचे टाईप्स आहेत. बट आजच्या सेशनसाठी किंवा फाईल्स काय आहे समजून घेण्यासाठी किंवा फाईल सिस्टीम हेरार्चीमध्ये कोणत्या कोणत्या फाईल्स आपल्याला आहेत हे समजून घेण्यासाठी ह्या जे स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवलेले आहेत हे 3 फाईलचे टाईप आज आपण डिस्कस करणार आहोत. फर्स्ट आहे रेग्युलर फाईल, सेकंड आहे डिरेक्टरी फाईल अँड थर्ड असते डिव्हाइस फाईल. फर्स्ट रेग्युलर फाईल म्हणजे आता काय आपण बघूया. रेग्युलर फाईल इज the most common type or containing stream of data. मग या रेग्युलर फाईलचे सुद्धा 2 प्रकार पडतात. एक असतं सिम्पल टेक्स्ट फाईल आणि दुसरी असते बायनरी फाईल. आता ह्या कशा आयडेंटिफाईज करायच्या आपण बघूया. त्याच्यानंतरचा पॉईंट मी सांगितलेला, इच लाईन एंडेड विथ लाईन फीड कॅरेक्टर. म्हणजेच प्रत्येक लँग्वेजमध्ये किंवा आपण टेक्स्ट फाईलमध्ये जिथे एंटर करतो, म्हणजेच आपण नेक्स्ट लाईनला जातो, तिथं आपण काय करतो, एक न्यू लाईन कॅरेक्टर एंटर केलेला असतो. त्यालाच लिनक्समध्ये म्हटलं गेलेलं आहे लाईन फीड कॅरेक्टर. तर बायनरी फाईल म्हणजे काय असते, तर प्रिंटेबल अँड नॉन प्रिंटेबल कॅरेक्टर. म्हणजेच बायनरी फाईल एक्झॅक्टली किंवा नॉर्मली ही ह्युमन रिडेबल नसते. अशा फाईल्सना बायनरी फाईल्स म्हणलं जातं. आता या फाईल्स ओळखायच्या कशा. जेव्हा फाईल्स किंवा एखाद्या डिरेक्टरीमधल्या फाईल जेव्हा आपण लिस्टिंग करतो, त्याच्यासाठी कोणती कमांड आहे हे आपण ज्यावेळी आपण कमांड सेक्शन चालू करणार आहोत त्यावेळी पाहायचंच आहे. बट ज्यावेळी आपण फाईल्स लिस्टिंग करतो त्यावेळी ज्या फाईल्सच्या किंवा ज्या फाईलच्या फॉर्मॅटच्या पुढे तुम्हाला हायपन कॅरेक्टर दिसेल ती फाईल असते रेग्युलर फाईल. आणि जर ती फाईल एक्झिक्युटेबल असेल तरीसुद्धा त्याच्यासमोर तुम्हाला हायपन कॅरेक्टर दिसतं. आता या फाईल्स तुम्हाला 2 कलरमध्ये पाहायला मिळतात. एक असतो व्हाईट कलर आणि ती जर फाईल एक्झिक्युटेबल असेल तर त्या फाईलचं नाव प्रिंट होताना हे ग्रीन कलरमध्ये डिस्प्ले होतं. सेकंड टाईप आहे डिरेक्टरीज. तर डिरेक्टरीज ह्या प्रकारच्या फाईल्स किंवा ही गोष्ट काय आहे हे आपण पाहूया. डिरेक्टरीज नॉट कंटेन्स डेटा बट कंटेन्स फाईल अँड सब डिरेक्टरीज इन इट. म्हणजेच काय, इटसेल्फ डिरेक्टरी हा कोणताही डेटा स्टोअर करत नाही, बट त्या डिरेक्टरीमध्ये इन्क्लूड असतात फाईल्स अँड एखाद्या युजरच्या सब डिरेक्टरीज किंवा प्रत्येक युजरच्या सब डिरेक्टरीज या एखाद्या डिरेक्टरीमध्ये कंटेंट असतात. आता इट कंटेन्स अन एंट्री फॉर एव्हरी फाईल अँड सब डिरेक्टरी. प्रत्येक सब डिरेक्टरीमध्ये
ज्या ज्या फाईल्स आहेत त्याची एंट्री ठेवण्याचं काम कोण करत असतं, तर डिरेक्टरी करत असतं. तर डिरेक्टरी ओळखायची कशी, जशी रेग्युलर फाईल प्रिसिडिंग विथ हायफन कॅरेक्टर, तसंच डिरेक्टरी ही डी कॅरेक्टरने सुरुवात होते. म्हणजेच जेव्हा कन्सोलवरती डिरेक्टरीची लिस्ट आपण प्रिंट करतो तेव्हा त्यासमोर डी कॅरेक्टर हे असतं. दुसरा एक प्रकार आहे डिरेक्टरी ओळखण्याचा, तोच म्हणजे डिरेक्टरीज ह्या ऑलवेज ब्लू कलरमध्ये डिस्प्ले केल्या जातात. म्हणजेच काय, एखादी फाईल, रेग्युलर फाईल आणि डिरेक्टरीचं ओळखायची असेल तर रेग्युलर फाईल ही तुम्हाला ग्रीन किंवा व्हाईट कलरमध्ये दिसते, तर डिरेक्टरी ही तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये दिसते. सो थर्ड टाईप बघूया. थर्ड टाईप असतो डिव्हाइस फाईल. आता एव्हरी हार्डवेअर डिव्हाइसेस ॲज ट्रीटेड ॲज अ फाईल. म्हणजेच आपल्या मशीनला जे हार्डवेअर डिव्हाइस आहे, जे हार्डवेअर डिव्हाइस, मग त्यात इनपुट आउटपुट डिव्हाइस असून दे, एनी अदर फेरिफेरल डिव्हाइसेस जे कम्प्युटरसाठी आपण यूज करतो, ज्याप्रमाणे आपलं वर्कस्टेशन आपण कनेक्टेड ठेवलेलं असतं आणि ते वर्कस्टेशन आपण वापरण्यासाठी जे कम्प्युटर फेरिफेरल डिव्हाइसेसचे आपण वापरतो, हे ॲज अ फाईल म्हणून लिनक्समध्ये ट्रीट केलं जातं. A device file or special files is an interface to a device drivers. तर ह्याचाच यूज काय असतो, तर ह्या प्रकारच्या फाईल्सचा यूज करून एक इंटरफेस तयार केला जातो युजर्समध्ये आणि डिव्हाइस ड्रायव्हर्समध्ये. या फाईल्स आपल्याला काय करत असतात, तर अलाउज टू ॲक्सेस हार्डवेअर डिव्हाइसेस. ह्या प्रकारच्या फाईल्स यूज करून आपण कर्नल हे आपल्याला हार्डवेअर डिव्हाइस ॲक्सेस करण्यासाठी परमिशन देत असतो. आता या डिव्हाइस फाईल्सला आपण दोन प्रकारात कॅटेगराईज केलेलं आहे. फर्स्ट असतात कॅरेक्टर डिव्हाइस फाईल अँड सेकंड असतं ब्लॉक डिव्हाइस फाईल. तर या दोन्ही गोष्टींमध्ये आपण फरक काय ओळखूया. आता कॅरेक्टर डिव्हाइस फाईल्स जेव्हा इंटरॅक्ट किंवा कम्युनिकेट करत असतात, ह्या कॅरेक्टर बाय कॅरेक्टर टॉक करत असतात. म्हणजेच कम्युनिकेशन हे कॅरेक्टर बाय कॅरेक्टर हे करत असतात. याचं एक्झाम्पल जर घ्यायचं म्हटलं तर जे टर्मिनल आपण लिनक्समध्ये यूज करतो किंवा विंडोजमध्ये कमांड प्रॉम्प्ट जो आपण यूज करतो, तिथे एखादी इन्स्ट्रक्शन्स देताना आपण कॅरेक्टर बाय कॅरेक्टर यूज करतो. ह्या प्रकारच्या फाईल्सला किंवा लिनक्समध्ये टर्मिनल ॲज अ फाईल म्हणून जेव्हा ट्रीट केले जाते, ही असते कॅरेक्टर डिव्हाइस फाईल आणि ही एन्कोडेड असते सी ह्या कॅरेक्टरनं. म्हणजेच काय, जेव्हा आपण फाईल लिस्टिंग करणार आहोत त्या एंट्रीच्या समोर सी कॅरेक्टर हे प्रिंट असतं. त्यानंतर ब्लॉक डिव्हाइस फाईल्स. ब्लॉक डिव्हाइस फाईल काय असते, हे कम्युनिकेट करताना ब्लॉक बाय ब्लॉक कम्युनिकेट करत असतं. याचे एक्झाम्पल्स जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुमचे हार्ड डिस्क, CD, DVD, मेमरी रिजन्स ह्या सगळ्या ब्लॉक डिव्हाइसेस असतात. आता ह्या ब्लॉकचं मेजरमेंट जर विचारात घ्यायचं म्हटलं तर 1 ब्लॉक इज इक्वल टू 512 बायट्स टू 32 KB असं असतं. आता ह्या प्रकारच्या फाईल्स जर तुम्हाला ओळखायच्या असतील तर ह्या प्रकारच्या फाईल्स तुम्हाला येलो कलरमध्ये असतं आणि त्याच्या मागे ब्लॅक बॅकग्राऊंड असते. जसं तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे डिव्हाइस फाईल्स या आयडेंटिफाईज करता येतात किंवा केल्या जातात. त्यानंतर बघूया आपण फाईल सिस्टम हेरार्ची. फाईल सिस्टीम हेरार्चीमध्ये सगळ्यात मोस्ट फाईल सिस्टीम किंवा मोस्ट डिरेक्टरी असते ही रूट, आणि देन ह्या रूट डिरेक्टरीमध्ये बाकीच्या डिरेक्टरीज ह्या इन्क्लूड असतात. तर त्या कोणत्या असतात, तर हे तुम्हाला स्क्रीनवरती आता तुम्ही पाहू शकता. तर प्रत्येक लिनक्सच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये ह्या डिरेक्टरीज थोड्याफार प्रमाणे चेंज होतात, पण मोस्ट ऑफ ज्या डिरेक्टरीज ज्या तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये, खास करून लिनक्समध्ये ज्या तुम्हाला डिरेक्टरीज पाहायला मिळतात, ह्या तुम्हाला ज्या स्क्रीनवरती पाहायला मिळत आहेत ह्याच असतात. आणि ह्या
प्रत्येक डिरेक्टरीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फाईल्स ह्या इन्क्लुडेड असतात. मग त्या फाईल्स कोणत्या कोणत्या आहेत, त्या फाईल्सचा यूज काय आहे, किंवा त्या फाईल्स कशासाठी वापरल्या जातात आणि त्या समोर दिसणाऱ्या, तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसणाऱ्या प्रत्येक डिरेक्टरीचा यूज काय आहे हे आपण पाहणार आहोत. आता आपण वन बाय वन डिरेक्टरीज आणि त्या डिरेक्टरीचा अर्थ किंवा त्याचं मिनिंग आणि त्यामध्ये इन्क्लूड असणाऱ्या फाईल्सची डिटेल्स पाहूया. फर्स्ट डिरेक्टरी जी तुम्हाला त्या हेरार्चीमध्ये दिसली होती ती होती बिन. आता बिन या डिरेक्टरीचा यूज काय आहे किंवा बिन काय कंटेंट करतं हे आपण बघूया. बिन याचा अर्थ आहे बायनरी फाईल्स, इसेन्शियल युजर कमांड्स असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. आता ह्यामध्ये कंटेंट्स काय काय असतं. सिम्पल युजर अँड सिस्टीम ॲडमिन हा ऑपरेट जेव्हा एखादी गोष्ट करत असतो त्यावेळी तो ज्या ज्या कमांड्स यूज करतो किंवा इन्स्ट्रक्शन्स यूज करतो, ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स किंवा ह्याच्याशी रिलेटेड बायनरी फाईल्स या स्लॅश बिन या डिरेक्टरीमध्ये असतात. तर ह्या फॉर एक्झाम्पल कॅट कमांड आहे, ग्रेप कमांड, chmod आणि ह्याच प्रकारे ज्या खूप काही कमांड्स आहेत ज्या युजर अँड सिस्टीम ॲडमिन कॉमनमध्ये यूज करतो, ह्या सगळ्या कमांड्स किंवा बायनरी फाईल्स या डिरेक्टरीमध्ये असतात. त्याचप्रमाणे तुम्हाला sbin नावाची एक डिरेक्टरी त्या डिरेक्टरीमध्ये प्रेझेंट किंवा त्या हेरार्चीमध्ये एक प्रेझेंट असलेली दिसली. आता बिन अँड sbin मध्ये काय फरक आहे बघूया. बिनमध्ये मी सांगितल्याप्रमाणे युजर अँड सिस्टीम ॲडमिन ज्या कमांड यूज करतो ह्या सगळ्या बिनमध्ये इन्क्लुडेड असतात. बट रूट युजर म्हणजे सुपर युजरच्या ज्या कमांड्स आहेत ह्या फक्त या sbin नावाच्या डिरेक्टरीजमध्ये कंटेंट असतात. म्हणजेच सिस्टीम बायनरी आर used by root users are included in sbin directory. नेक्स्ट आपण जाऊया. नेक्स्ट आहे होम डिरेक्टरी. आता होम डिरेक्टरी म्हणजेच काय आहे. प्रत्येक युजर जे तुमच्या सिस्टीमशी इंटरॅक्ट करणार आहेत त्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे स्पेसेस जे क्रिएट झालेले असतात, म्हणजेच त्यांच्या होम डिरेक्टरीज आणि त्यांच्या सब डिरेक्टरीज ह्या कुठे असतात, तर ह्या सगळ्या असतात होम डिरेक्टरी ह्या फोल्डरमध्ये किंवा ह्या डिरेक्टरीमध्ये प्रत्येक युजरच्या डिरेक्टरीज अँड सब डिरेक्टरीज या इन्क्लूड असतात. नेक्स्ट आपण बघूया रूट डिरेक्टरी. जसं प्रत्येक युजरला त्याच्या डिरेक्टरीज अँड सब डिरेक्टरीज स्टोअर करण्यासाठी किंवा एकत्र करण्यासाठी जसा स्पेस आपण होम डिरेक्टरीमध्ये दिलेला आहे, तसंच रूट युजरच्या म्हणजेच सुपर युजरच्या सब डिरेक्टरीज ह्या कुठे असतात, तर रूट डिरेक्टरीमध्ये असतात. नेक्स्ट आपण जाऊया बूट. सिस्टीम ज्यावेळी आपण बूट करतो याचाच अर्थ काय, ज्यावेळी आपलं वर्कस्टेशन किंवा आपलं मशीन ज्यावेळी आपण स्टार्ट करत असतो त्यावेळी त्या बूटिंग प्रोसेससाठी लागणाऱ्या इसेन्शियल फाईल्स म्हणजेच बूट लोडर फाईल्स ह्या बूट या डिरेक्टरीमध्ये इन्क्लुडेड असतात. त्याचबरोबर डेटा युज्ड बिफोर कर्नल एक्झिक्युशन म्हणजेच तुमची ऑपरेटिंग सिस्टीम जेव्हा चालू होत असते बट कर्नल जेव्हा तुमचं चालू व्हायच्या आधी जी प्रोसेस चालू असते किंवा त्यासाठी लागणाऱ्या इसेन्शियल फाईल किंवा स्टॅटिक फाईल्स या कुठे असतात, तर बूट या डिरेक्टरीमध्ये असतात. तुम्ही सिंपल भाषेत याला म्हणता येईल की फाईल्स निडेड टू स्टार्ट बूट प्रोसेस किंवा बूट प्रोसेससाठी इसेन्शियलच्या फाईल्स किंवा स्टॅटिक फाईल्स किंवा बूट लोडर फाईल्स आपण असं जरी म्हटलं तरी चालेल, ह्या कुठे डिफाईन असतात किंवा इन्क्लूड असतात, तर बूट डिरेक्टरीमध्ये इन्क्लूड असतात. नेक्स्ट बघूया आपण लीप. आता लीपचा अर्थ काय आहे. लीप डिरेक्टरी ह्या इसेन्शियल लायब्ररी फाईल्स इन्क्लूड करतं. आता ह्या लायब्ररी फाईल्स म्हणजेच काय असतात. शेअर्ड लायब्ररीज अँड कर्नल मॉड्यूल्स आर इन्क्लुडेड इन ऑर
contained in this library. Shared libraries needs to boot the system. याचाच अर्थ काय आहे? जशाच बूट लोडर फाईल आपली सिस्टीम बूट करण्यासाठी उपयोगी पडतात, तशाच शेअर्ड लायब्ररीज किंवा लायब्ररीज फाईल्स ज्या आपल्या सिस्टीम बूट करण्यासाठी निडेड असतात, ह्या सगळ्या शेअर्ड लायब्ररीज किंवा लायब्ररीज फाईल्स या लिब या डिरेक्टरीमध्ये असतात. नेक्स्ट आहे ETC. आता ETCs म्हणजेच काय? फर्स्ट सेंटेन्स मी तुम्हाला दिलेला आहे, होस्ट स्पेसिफिक सिस्टीम डिरेक्टरीज, देन रिझर्व्ड फॉर कॉन्फिगरेशन फाईल, आणि त्याच्या एक्झाम्पल्स मी तुम्हाला दिलेले आहेत, पासवर्ड, युजर कॉन्फिग फाईल्स. ह्याचाच अर्थ काय? होस्ट स्पेसिफिक सिस्टीमच्या ज्या फाईल्स असतात, ह्या सगळ्या ह्या ETC ह्या डिरेक्टरीजमध्ये असतात. कॉमनली या फाईल्स काय असतात? जशा आपल्या विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये DLL फाईल्स असतात, त्याचप्रमाणे आपण लिनक्समध्ये बघितलं तर आपल्याला कॉन्फिगरेशन फाईल्स मिळतात. या कॉन्फिगरेशन फाईल्स ह्या एडिटेबलसुद्धा असतात किंवा आपण त्याला मॉडिफायसुद्धा करू शकतो. बट त्या शोधायच्या असतील तर आपल्याला सापडतात कुठे? तर ETC ह्या डिरेक्टरीमध्ये आपल्याला सगळ्या कॉन्फिगरेशन फाईल्स मिळतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या युजरची युजर इन्फॉर्मेशन ही जेव्हा आपण युजर ॲड केल्यानंतर त्याची एंट्री होते, ही एका कॉन्फिगरेशन फाईलमध्ये होते, किंवा त्याचा पासवर्डशी रिलेटेड जो डेटा आहे हा पासवर्डच्या फाईलमध्ये इन्क्लुडेड असतो. आणि ह्या सर्व फाईल्स तुम्हाला कुठे मिळतात? तर ETC या ड्राईव्हमध्ये किंवा ETC या डिरेक्टरीमध्ये. आता डिव्हाइस फाईल्स, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी फाईल्समध्ये आपण डिव्हाइस फाईल्स याबद्दल जाणून घेतलं, तर ह्या संपूर्ण डिव्हाइस फाईल्स इन्क्लूड कोण करतं? तर /dev ही डिरेक्टरी. आता ह्या डिव्हाइस फाईल्स किंवा डिव्हाइस नोड ह्या दोन टाईप्समध्ये रिप्रेझेंट केल्या जातात. फर्स्ट असते डिव्हाइसेस अटॅच्ड टू द सिस्टम्स. म्हणजेच आता डिव्हाइसेस अटॅच टू द सिस्टीम म्हणजेच काय येतं? जसं आपले इनपुट आउटपुट डिव्हाइसेस आहेत, और सिस्टीम पेरिफरल डिव्हाइसेस जे आपलं वर्कस्टेशन किंवा आपलं मशीन कंप्लीट करत असतात, अशा फाईल्स असतात. ह्या एक फाईल रिप्रेझेंट केल्या जातात. ह्या कुठे असतात? तर ह्या डेव डिरेक्टरीमध्ये असतात. आणि सेकंड असतं व्हर्च्युअल डिव्हाइसेस प्रोव्हाइडेड बाय द कर्नल. तर व्हर्च्युअल डिव्हाइसेस म्हणजेच काय? व्हर्च्युअलायझेशनची कन्सेप्ट असते, किंवा एखादं व्हर्च्युअल मशीन आपण तयार करतो, किंवा फॉर एक्झाम्पल सिम्पल एक्झाम्पल म्हटलं तर कर्नल किंवा टर्मिनल हे आपलं व्हर्च्युअल डिव्हाइस असतं, जे आपल्याला कर्नलकडून प्रोव्हाइड केलं गेलेलं असतं. ह्या सगळ्या डिव्हाइस फाईल किंवा डिव्हाइस फाईलची डिटेल्स आपल्याला कुठे मिळते? तर या /dev या डिरेक्टरीमध्ये. देन नेक्स्ट आपण बघूया MNT. आता MNT म्हणजेच काय असतं? तर माउंटिंग पॉईंट. आता माउंटिंग पॉईंट म्हणजेच काय असतं? माउंट पॉईंट फॉर माउंटिंग अ फाईल सिस्टम हेरार्ची. सेकंड पॉईंटमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, इट इज द प्रोसेस फॉर मेकिंग फाईल सिस्टीम अवेलेबल. आणि त्याचेच एक्झाम्पल्स मी काय दिलेले आहेत तुम्हाला? CD, DVD, फ्लॉपीज आर माउंटिंग फ्रॉम हिअर. ह्याचाच अर्थ असा होतो, एखादं फाईल सिस्टीम हेरार्ची म्हणजे किंवा एखादी डिरेक्टरी आपण जेव्हा स्टार्ट करणार असतो, तेव्हा स्टार्ट करण्याची परमिशन किंवा स्टार्टिंग पॉईंट आपल्याला परमिट करण्याचं काम कोण करत असतं? तर MNT नावाची डिरेक्टरी. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एक डिरेक्टरी मिळते मीडिया. द माउंटिंग पॉईंट फॉर रिमूवेबल डिव्हाइसेस. डिरेक्टरीज आर मेंटेन फॉर इच रिमूवेबल डिव्हाइसेस डिरेक्टरी इन दिस डिरेक्टरी. ह्याचाच अर्थ काय आहे? फॉर एक्झाम्पल आपण एक्झाम्पलची एक्सप्लेन करून बघूया. एखादी रिमूवेबल डिव्हाइस किंवा एखादी CD ज्यावेळी तुम्ही मशीनला इन्सर्ट करता, त्यावेळी त्याच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी तुम्हाला ऑपरेट करायची असते किंवा त्या डिव्हाइसची एक सब डिरेक्टरी तयार केली जाते थ्रू द कर्नल, ही केली जाते मीडिया ह्या डिरेक्टरीमध्ये. नेक्स्ट आपण जाऊया. नेक्स्ट असते SRV. आता SRV म्हणजेच काय? सर्व्हिस प्रोव्हाइडेड बाय द सिस्टम. इट इन्क्लूड्स डेटा फॉर सर्व्हिस प्रोव्हाइडेड बाय द सिस्टीम. सिस्टीमकडून ज्या ज्या सर्व्हिसेस युजरला प्रोव्हाइड केल्या जातात त्याच्याशी रिलेटेड डेटा
हा SRV या डिरेक्टरीमध्ये केला जातो. तर ह्याचा उपयोग काय होतो, तर युजर मे फाइंड द पर्टिक्युलर लोकेशन ऑन द फाईल फॉर पर्टिक्युलर सर्व्हिसेस. युजरला एखादी सर्व्हिस जर ऑपरेट करायची असेल, पर्टिक्युलर सर्व्हिस जर ऑपरेट करायची असेल आणि त्याच्याशी रिलेटेड एखादी कॉन्फिगरेशन फाईल ऑर सर्व्हिस फाईल जर मॉडिफाय करायची असेल, तर त्या सगळ्या सर्व्हिस फाईल्स त्याला कुठे मिळतात, SRV या डिरेक्टरीजमध्ये. त्यानंतर येते var/var डिरेक्टरी. व्हेरिएबल डेटा contains file which may change in size. For example, logs file, spool, database files. याचाच अर्थ काय, व्हेरिएबल फाइल्स किंवा व्हेरिएबल डेटा हा असा डेटा असतो जो टाइम टू टाइम त्याच्या साईजमध्ये चेंज करत असतो. फॉर एक्झाम्पल, लॉग्स फाईल असतील, जसे जसे तुम्ही एखाद्या प्रोसेसवरती ऑपरेट करत जाल तशा त्याच्या लॉग्स फाईलमध्ये त्याचे लॉग्स सगळे इन्क्लूड केले जातात किंवा त्याचे लॉग्स रजिस्टर होत जातात. त्याचप्रमाणे ते लॉग जेव्हा रजिस्टर होतात किंवा डेटाबेस फाईल्स ज्या असतात, त्या डेटाबेस फाईल्स आपण जेव्हा जेव्हा डेटा इन्सर्ट करत असतो, तो डेटा त्यामध्ये वाढल्यानंतर त्या फाईलची साईज ही इन्क्रीज होत असते. सो अशा साईज चेंजेबल फाईल्स आपल्याला कुठे मिळतात, तर ह्या पूर्ण असतात /var या डिरेक्टरीमध्ये. नेक्स्ट आपण जाऊया TMP. जसं तुम्ही विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये टेम्पररी फाईल्स नावाचा फोल्डर तुम्ही सर्च करता आणि तिथून फाईल डिलीट करता, त्याचप्रमाणे लिनक्समध्ये सुद्धा टेम्प नावाची डिरेक्टरी आपल्याला मिळते, बाय डिफॉल्ट मिळते. मग ह्यामध्ये काय असतात, तर ऑब्विसली टेम्पररी फाईल्स असतात. आता या टेम्पररी फाईल्स विंडोजमध्ये आपण सर्च करतो आणि त्यानंतर त्या डिलीट करतो. बट लिनक्समध्ये जर एखादी टेम्पररी फाईल ही 10 दिवसांपेक्षा जुनी असेल तर ती ऑटोमॅटिकली डिलीट केली जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला टेम्प नावाची डिरेक्टरी var नावाच्या डिरेक्टरीमध्ये सुद्धा पाहायला मिळते. मग या var नावाच्या डिरेक्टरीमध्ये जी टेम्प नावाची डिरेक्टरी असते, ह्याचा यूज काय होतो, अशा फाईल्स ज्या मोर दॅन 30 days ओल्ड असतात, अशा फाईल्स हे ह्या var/temp नावाच्या डिरेक्टरीजमध्ये असतात आणि त्या आफ्टर 30 days त्या तिथून डिलीट केल्या जातात. इन जनरल काय की टेम्प नावाच्या डिरेक्टरीमध्ये आपल्याला टेम्पररी फाईल्स मिळतात. नेक्स्ट proc. आता proc म्हणजेच काय, इट इन्क्लूड्स कर्नल अँड प्रोसेस इन्फॉर्मेशन. ऑपरेटिंग सिस्टीममध्ये किंवा तुमच्या टर्मिनलवरती तुम्ही काम करत असताना ज्या प्रोसेस तुम्ही पार्टिसिपेट करत असता किंवा ज्या प्रोसेस ऑपरेट करत असता, त्या प्रत्येक प्रोसेसची आणि त्याचबरोबर कर्नलची इन्फॉर्मेशन तुम्हाला proc ह्या डिरेक्टरीमध्ये मिळते. आता proc ह्या डिरेक्टरीमधल्या फाईल्स कशा यूज केल्या जातात किंवा त्यांचा यूज काय असतो, या स्पेशल फाईल्स असतात ज्या कर्नलकडून एखाद्या प्रोसेसची इन्फॉर्मेशन एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी किंवा कर्नलला एखाद्या प्रोसेसची इन्फॉर्मेशन पाठवण्यासाठी केल्या जातात. आता या इन्फॉर्मेशन कशा प्रकारच्या असतात, तर मेमरीची इन्फॉर्मेशन, CPUची इन्फॉर्मेशन आणि ह्या प्रकारे ज्या इन्फॉर्मेशन किंवा प्रोसेसेस असतात त्याची इन्फॉर्मेशन कशात असते, तर proc नावाच्या डिरेक्टरीमध्ये असते. नेक्स्ट आपण जाऊया SYS म्हणजेच sys डिरेक्टरी, कर्नल अँड सिस्टीम इन्फॉर्मेशन व्हर्च्युअल फाईल सिस्टीम. ह्याचा यूज काय असतो, stores and allows modification of the devices connected to the system. ह्याचा अर्थ काय, ह्या अशी इन्फॉर्मेशन स्टोअर करतात किंवा आपल्याला परमिट करतात जे डिव्हायसेस आपल्या सिस्टीमला कनेक्टेड असतात, त्या कनेक्टेड डिव्हायसेसच्या फाईलमध्ये मॉडिफाय करण्याचं काम आपल्याला किंवा परमिशन आपल्याला कोण देतं, तर sys नावाची डिरेक्टरी. नेक्स्ट येते USR, includes
installed software information, share files, include files and read only static data. म्हणजेच काय, आपल्या सिस्टीमवरती जे जे सॉफ्टवेअर इन्स्टॉल्ड आहेत त्या प्रत्येक सॉफ्टवेअरची इन्फॉर्मेशन, त्याचप्रमाणे शेअर्ड फाईल्सची इन्फॉर्मेशन, त्याचप्रमाणे इन्क्लूड फाईल्स म्हणजेच हेडर फाईल्स ज्या आपण प्रोग्रामिंगमध्ये यूज केलं जातात किंवा आणि त्याचबरोबर रीड ओनली स्टॅटिक डेटाची इन्फॉर्मेशन कुठे असते तर ह्या USR डिरेक्टरीमध्ये असते. नेक्स्ट आपण जाऊ OPT. ही आपल्या फाईल सिस्टीम हेरार्चीमधील शेवट डिरेक्टरी असते. आता ह्याचा उपयोग किंवा ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा डेटा इन्क्लूड असतो बघूया. ॲड ऑन ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर पॅकेजेस म्हणजेच काय, रिझर्व फॉर सॉफ्टवेअर अँड ॲड ऑन पॅकेजेस दॅट आर नॉट पार्ट ऑफ डिफॉल्ट इन्स्टॉलेशन. जेव्हा लिनक्सचं इन्स्टॉलेशन आपण करतो आणि त्या लिनक्स इन्स्टॉलेशनमध्ये डिफॉल्ट जे ॲप्लिकेशन्स असतात ह्या ॲप्लिकेशनची इन्फॉर्मेशन आपल्याला वेगळ्या डिरेक्टरीमध्ये असते. बट इन्स्टॉलेशनच्या नंतर जे सॉफ्टवेअर किंवा पॅकेजेस आपण ॲड करतो हे पॅकेजेस किंवा ह्याच्याशी रिलेटेड डेटा आपल्याला ह्या /OPT ह्या डिरेक्टरीमध्ये मिळतं. तर अशाप्रमाणे आपली फाईल सिस्टीम हेरार्ची आणि त्या फाईल सिस्टीम हेरार्चीमधील प्रत्येक डिरेक्टरीमध्ये कोणता डेटा इन्क्लूड असतो किंवा कोणत्या प्रकारचा डेटा आपल्याला पाहायला मिळतो हे आज आपण या सेशनमध्ये बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे फाईल्स टाईपपैकी महत्त्वाचे किंवा नेसेसरी 3 टाईप आपण बघितलेले आहेत. तेच म्हणजे रेग्युलर फाईल्स, सेकंड असतं डिरेक्टरी फाईल्स अँड थर्ड असतं डिव्हाइस फाईल्स. ह्याप्रमाणे फाईल सिस्टीम हेरार्ची इन द लिनक्स हे आपण जाणून घेतलेलं आहे. एंड ऑफ दिस सेशन. तुम्हाला ह्या गोष्टी जेव्हा माहीत असतात त्यावेळी त्या डिरेक्टरीमध्ये असणाऱ्या कमांड्स किंवा इन्फॉर्मेशनचा यूज करून तुम्ही तुमची लिनक्सचं डिस्ट्रीब्युशन किंवा तुमचं लिनक्सचं डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित हँडल करू शकता. तर आज आपण या सेशनमध्ये बघितलेलं आहे फाईल्स म्हणजे काय असतं, फाईलचे टाईप कोणते आहेत आणि त्यानंतर फाईल सिस्टीम हेरार्ची. तुम्ही पाहत होता रॉनी रूट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती न्यू व्ह्यूवर असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेटची इन्फॉर्मेशन सर्वात पहिल्यांदा कळेल. सो स्टे ट्यून. तुम्ही पाहत होता रॉनी रूट आणि मी आहे रोहन. थँक्यू.